जय शिवराय भावांनो, माझं नाव आहे सचिन आणि तुम्ही बघता आपले चॅनल रायगड कॅलिग्राफिक्स। तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। आणि आज जसे की तुम्हाला माहिती आहे, आपल्या कॅलिग्राफी गिव्हअवेचा पार्ट 8 अपलोड झालेला आहे। आणि जसं की तुम्ही बघू शकता, यामध्ये एकदम खतरनाक जे कॅलिग्राफी क्रिएट केलेले सध्या ट्रेंडिंगला चालू आहे। कोणतीही डिझाईन बघा तुम्ही कॅलिग्राफीची, अशा पद्धतीची कॅलिग्राफी तुम्हाला सिंपलमधली आणि एकदम खतरनाक पद्धतीची नक्की बघायला भेटेल। आणि मित्रांनो, ही कॅलिग्राफी कशी क्रिएट करायची हे सुद्धा मी तुम्हाला या छोट्याशाच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे। त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा। आणि ज्यांची कॅलिग्राफी स्क्रीनवरती दिसणार आहे त्यांनी मला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर हाय सेंड करा, त्यांना त्यांची कॅलिग्राफी मी तिथे देऊन टाकेन। आणि जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलवरती हा कॅलिग्राफी गिव्हअवेचा व्हिडिओ कसा अपलोड होतो हे जाणून घ्या। आता हा जो तुमच्या स्क्रीनवर व्हिडिओ दिसतोय, या व्हिडिओ खाली जस्ट तुम्हाला तुमचं नाव कमेंट करायचे आणि या आठवड्याभरात जेवढे पण कमेंट येतील त्या आठवड्याभरातल्या कमेंट पुढच्या कॅलिग्राफी गिव्हअवेमध्ये घेतल्या जातील। त्याच पद्धतीत मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर आपल्या चॅनलच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून घ्या, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आणि मित्रांनो, माझी जी पर्सनल इंस्टाग्रामची आयडी आहे त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता। त्याच पद्धतीत मित्रांनो, जर तुम्हाला स्टेटस एडिटिंग आणि बॅनर एडिटिंगमध्ये जर काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता। टेलिग्राम ग्रुपची लिंक जी आहे ती मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्येच दिलेली आहे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला तिथेच भेटून जाईल। त्यामुळे न चुकता सगळीकडे लाईक फॉलो करायला आणि जर कुठल्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका, कारण की तिथे सगळं आपापलं मटेरियल सेंड करत असतात आणि मी सुद्धा तिथे खूप ॲक्टिव्ह असतो आणि तिथे तुम्हाला रिप्लाय देत असतो। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जास्त टाईमपास न करता छोटासा आपला इंट्रो बघा आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, इथे आता मी तुम्हाला कोणाकोणाची कॅलिग्राफी केलेली हे दाखवतोय। फक्त नीट लक्ष ठेवून बघा, कारण की एकदाच मी तुम्हाला दाखवणार आहे, डबल दाखवणार नाही। जर तुम्हाला परत एकदा बघायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओ बॅक करून बघावं लागेल। हे बघा, तुम्ही स्क्रीनवर सगळ्यांची नावं बघू शकता। ज्यांची कॅलिग्राफी आहे त्यांनी मला हाय सेंड करा, मी तुम्हाला तुमची कॅलिग्राफी सेंड करून देईन। आणि तुम्ही बघू शकता ब्रश वगैरे जो आहे तो आपला नॉर्मल ब्रश आहे आणि कॅलिग्राफी एकदम ट्रेंडिंग पद्धतीत आपण केलेली आहे। जास्त काही डोक्याला कटकट नाही आहे, फक्त आता मी तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने आपल्याला ही कॅलिग्राफी क्रिएट करायची आहे। बघा, आता इथे सगळ्या कॅलिग्राफी संपलेल्या आहेत। टोटल मी तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो। हे बघा, 31 टोटल सिलेक्ट झालेले आहेत। टोटल 31 कॅलिग्राफी आहेत आणि 31 जे विनर आहेत त्यांचे मनापासून अभिनंदन। तुम्ही फक्त मला हाय सेंड करा। आता इथे आपल्याला जायचं आपल्या इन्फायनाइट पेंटर ॲपमध्ये। तर बघा, मी गेलो इथे आपल्या इन्फायनाइट पेंटर ॲपमध्ये। इन्फायनाइट पेंटर ॲपमध्ये गेल्याच्या नंतर जो काही तुमचा प्रोजेक्ट चालू असेल तो अगोदर बंद करून घ्या। आणि जर तुम्हाला आपला इन्फायनाइट पेंटर ॲप डाउनलोड करायचं असेल तर टेलिग्राम चॅनलवर आपल्या मी एक मेसेज पिन करून ठेवला आहे, तिथून तुम्ही आपलं इन्फायनाइट पेंटर ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता। आता एक नॉर्मल आपण कागद सिलेक्ट केला। आता ब्रश बघा, सिंपल आपला जो मोनोलाईन ब्रश असतो, सिंपल आपला मोनोलाईन ब्रश मी सिलेक्ट केलेला आहे। साईज तुम्हाला हवी तशी ठेवू शकता। आणि फक्त स्टाईल बघा, बोट कशा पद्धतीने तुम्हाला फिरवायचे, किंवा जर तुम्ही स्टायलस यूज करत असाल तर स्टायलसनी तर एकदम इझी आहे। स्टायलस यूज करत असाल तर पटकन होऊन जाईल तुमचं। आता मी इथे सिंपल तुम्हाला बोटानेच करून दाखवतो, स्टायलसने करून दाखवायच्या भानगडीत नाही पडत, कारण की स्टायलसने मला पटापट करता येतं। आणि जर कोणाकडे स्टायलस नसेल तर मग कधी कधी प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी बोटानेच करून दाखवतो, स्टायलसचा यूज नाही करत आहे यावेळेला। हे बघा, इथे क्लिअर बघू शकता तुम्ही, एकदम सोपं काम आहे, जास्त काही कठीण नाही। फक्त जस्ट तुम्हाला बोटाची येते नीट फिरवता आली पाहिजेत। आणि जास्तीत जास्त इथे जे आहे ते तुम्ही स्ट्रेट लाईनचा वापर करा। जितका जास्त स्ट्रेट लाईनचा तुम्ही वापर कराल तितकी तुमची कॅलिग्राफी नीट होणार आहे। तर मित्रांनो, इथे आपली कॅलिग्राफी क्रिएट करून झालेली आहे। जस्ट एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्या। आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा। भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।